हेलो फ्रेंड्स, वैष्णवीस रेसिपी मराठी मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे। अर्ध्या तासात बनवून तयार होणारे बेसनांच्या लाडूची आपण आज रेसिपी पाहणार आहोत। चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला। इथे मी एक पॅन गरम कराई ठेवलेला आहे, त्यामध्ये पाव वाटी तूप घालूया। गॅसची लो फ्लेम ठेवून त्याला वितळवून घेऊया। तूप गरम झाले की त्यामध्ये 2 वाट्या बेसन पीठ घालूया। इथे मी बाजारात मिळणारे सम्राट बेसन पीठ वापरलेले आहे। तुमच्याकडे अवेलेबल असेल ते बेसन पीठ तुम्ही इथे वापरू शकता। बेसन पीठ यामध्ये घालूया। गॅसची फ्लेम मीडियम ठेवून 10 ते 15 मिनिटं भाजून घ्यायचं आहे। गॅसची फ्लेम ही जास्त ठेवून भाजून घेतल्यास पीठ हे व्यवस्थित भाजत नाही आणि लाडू हे कडू लागतात। पीठ भाजते वेळेस झालेल्या गुठळ्या ह्या उलथण्याच्या मदतीने फोडून घ्यायच्या आहेत। 1 चमचा तूप घालूया। तूप हे तुम्ही एकाच वेळेस घालू नका, ते थोडं थोडं करून वापरा। तूप जास्त झाल्यास लाडू हे गुळगुळीत होतात। तुम्ही पाहू शकता की गोल्डन असा रंग आलेला आहे आणि पिठाने तूपही सोलडेले आहे। ते एका ताटात काढून घेऊया। 10 ते 15 मिनिटं थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊया। साखर ही थंड झाल्यावरच घालायची आहे, कारण हे बॅटर गरम असल्यामुळे साखर ही वितळेल। तुम्ही पाहू शकता थंड झाल्यावर हे बॅटर घट्ट झालेले आहे। हे मी 1 वाटी साखर बारीक करून घेतलेली आहे। साखर ही जास्त बारीक पण वाटून घ्यायची नाहीये, ती साखर यामध्ये घालूया आणि मिक्स करून घेऊया। 2 वाटी बेसन पिठासाठी 1/2 वाटी तूप आणि 1 वाटी साखर वापरलेली आहे। पूर्ण एकजीव करून घेऊया। पूर्ण एकजीव झाले की आपण याचे लाडू बनवून घेऊया। अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी वैष्णवीस रेसिपी मराठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका।